मालवणचा वरच्या. मालवण हिरो पसंत बोलूया. काय मग रोहित, पाऊस पाणी काय म्हणता? सगळं व्यवस्थित. मग कुर्ले धरले का नाही? खयचे कुर्ले आणि खयचा काय बारीक बारीक पुटका गावली. ठीक आहे. लाकडा केला का नाही यंदा? ताडपत्री पाटलेली पडीत गाग लागला, लाकडा करून नाही यंदा. तुलीच काय घालतलं? सोडणार. मग पावसा पाण्याचे कपडे कसे सुकायचं? होय, नानीर सुकून दिवस काढतोय. ये कसं करतं? मी वॉशिंग मशीन घेतले, त्याच्यात सुकायचं. मजा आदर तुझी. माझे 2 अंडरपॅन्टचे रबर काढून गेले. शेती पाणी येतं काय? किती कोण गेलेलं? कॅमेरात गावणार नाही. ठीक आहे तर गणपतीत भेटू. हो. बाय.